शेतकरी न्याय मागतो आहे आपल्या पिकासाठी, जे रक्त आटून त्यानं पिकवलेलं आहे. हा अन्नदाता लढतो आहे हक्कासाठी आणि त्याच्यावर ताणले आहेत बंदुका लाखो. त्यांची व्यथा मांडणारी कविता रानक्रांती आपल्यासमोर मांडत आहे. झाला वालीच इथे वैरी, झाला वालीच इथे वैरी, तोलू लागला भाकरी, तोडण्या बेड्या लाचारी, ललकारी भरी शेतकरी. झाला वालीच येते वैरी, तोलू लागला भाकरी, तोडण्या बेड्या लाचारी, ललकारी भरे शेतकरी. हा गुन्हा कुण्या जन्माचा, हा गुन्हा कुण्या जन्माचा, कष्टाच्या पाठीत सुरी, मजेत लाल लाल लाला, रक्त आठविणारा भिकारी. हा गुन्हा कुण्या जन्माचा, कष्टाच्या पाठीत सुरी, मजेत लाल लाल लाला, रक्त आठविणारा भिकारी. हातात लाख बंदुका, हातात लाख बंदुका, लाख जमलेत शिकारी, पाखरांचा दाना इवला, पाखरांचा दाना इवला, लुटतात श्रीमंत भिकारी. पाखरांचा दाना इवला, लुटतात श्रीमंत भिकारी. झाला वालीच येथे वैरी, तोलू लागला भाकरी, तोडण्या बेड्या लाचारी, ललकारी भरे शेतकरी. हंबरते गाय दारी, हंबरते गाय दारी, हतबल बैल शिवारी. ही शाळा की बंदी शाळा, ही शाळा की बंदी शाळा, बळीराजावर बळ भारी. हंबरते गाय दारी, हतबल बैल शिवारी, ही शाळा की बंदी शाळा, बळीराजावर बळ भारी. अंग अंग झाले फिरंगी, अंग अंग झाले फिरंगी, बेरंग झाले खबरी, खबर चुंचीत घेऊन झुंजती, पक्षी रानातले क्रांतिकारी. खबर चुंचीत घेऊन झुंजती, पक्षी रानातले क्रांतिकारी. झाला वालीच येथे वैरी, तोलू लागला भाकरी, तोडण्या बेड्या लाचारी, ललकारी भरे शेतकरी. कष्ट मागते किंमत, कष्ट मागते किंमत, हिम्मत दाखविते बाखरी. कष्ट मागते किंमत, हिम्मत दाखविते भाकरी. उपाशी अन्नदात्याला, ह्या उपाशी अन्नदात्याला, रानक्रांतीची शिदोरी. उपाशी अन्नदात्याला, रानक्रांतीची शिदोरी. झाला वालीच येथे वैरी, तोलू लागला भाकरी, तोडण्या बेड्या लाचारी, ललकारी भरे शेतकरी. तोडण्या बेड्या लाचारी, ललकारी भरे शेतकरी. भारतातील तमाम शेतकऱ्यांना अभिवादन.